उत्तिष्ठ कमलाकांडम ग्रामदेवताभ्यन्मा स्थानदेवताभ्यन्मा ये सांगितले महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सात त्याच्या नावामध्ये स्थापित स्थापित दीप सगळे हो एक पै जमिनी पडल्यात म्हणे नैवेद्य पाणी मुक्त सोयामी हाच हरी घेऊन जाऊयामी महागणपती यांना दोन पै पडल्या सोड स्नानेम सर्वयामी महागणपती महाकाश महागणपती तत्वयमुळ विशेषतायां शुभपुण्यतिथौ मम नाम घाटवजागमात्मनाम घटिका पुरुषाय घटिकाय महागंधपुष्पयां जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती गोळा करे खाय रे होय प्रतिवार्षिक विवाह प्रबोधा संगनिमित्त तुलसी विवाह निमित्त आदि शक्ती गणेशाचं पूजन करू आता इथं सांगची विवाह अंतर्गत जी काय सेवा आहे संपूर्ण सेवा मनोभावे लेकराने करतात धंदा करतात व्यवहार करतात व्यवसाय करतात प्रत्येकाला त्यांना पैशाला 4 पैसे एकाचे 21 5चे 25 धनजोला प्राप्त करून दे जी काय प्रत्येक ची भाग्यस्थान एकाचे प्राप्त करून दे अंतपटा तेरा कृष्णा दुष्ट वधवरा न करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगर्भला न करणे लक्ष्मी पदे मंगलम सुमोद सावधान तदेव लग्नम प्रियनम तदेव तारावलं सुमोद सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम् देवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान व्यावहारिक द्रव्यदक्षिणान् समर्पयामि इदं फलं मया देव सावतेन मे सुफला वाप्तिर्भवेर्जन्मनि जन्मनि महाफलं परिकल्पयामि नमस्करोमि अनेन कृतपूजनेन सकलविघ्नहर्ता श्री महागणपती देवता प्रियंतां पाण्याच्या तांब्यावर हात ठेवा कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्र समाश्रिता मूलेतर सर्व ब्रह्मामध्ये मात्राश्रुता कुक्षरसागरा सर्वे सप्तद्वीपा सुंदरावे नमो विष्णवे नमो नमः विष्णुस्मरणात् ब्राह्मणवचनात् सर्वं परिपूर्णता सन्तु म्हणायचं प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः पुष्पमालान् समर्पयामि श्री राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि अंगाभूती प्रदक्षिणा करा यानि कानि च पापानि जन्मान् कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर डोळ्याला पाणी जाऊन नेत्रे उदक स्पर्शः पलीकडे लावून घ्या डोळ्याला हळद पिंजर लावून घेतलं हे बाई हे माहिती हे तुझं उमुची येतो माझं बसायचं ना उभे नाही आता उभं राहायचं देवाला सगळे हात जोडून उभा राहा म्हणजे ते तुम्हाला हे करून देतात आणि मग प्रदक्षिणा घालायची प्रदक्षिणा घालून झाली की मग काय असेल ते विचारून घेतो तुम्हाला समरामयामी सा आजनी कर्पूरादिगोत्तरमंगल महानिरांजनदीपं दर्शयामि संसारसारं भुजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरादिगोत्तरमंगल महानिरांजनदीपं दर्शयामि नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः
हरये नमः श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः यो देव सवितास्माकं ध्योधर्मादिगोचरे प्रेरये तदस्य तद्भर्गस्य तद्वरेण्यं मुपास्महे श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम प्रतिवार्षिक प्रबोधन उत्सव प्रीत्यर्थ राधा दामोदर देवता अनुकूलता